शिवसैनिक मोठ्या उत्साहाने बाबासाहेबांना अभिवादन करायला या ठिकाणी येतो। तसंच यावर्षी मी शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचे महत्त्वाचे सगळे पदाधिकारी अभिवादन करायला आले। सोलापूर शहर म्हटलं तर बाबासाहेब आंबेडकर जयंतीसाठी अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहे। तसंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीसाठी सुद्धा फेमस आहे। छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांचे विचार हेच या देशाला तारक धरू शकतात हा ठाम विश्वास आहे। आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांवर जेवढं प्रेम करतो तेवढंच प्रेम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर करतो। त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि बाबासाहेब आंबेडकरांची मिरवणूक मोठ्या डौलाने व्हावी आणि या प्रत्येक क्षणी शिवसैनिक मोठ्या उत्साहाने त्या मिरवणुकीत सामील होतील हे आणि आज आमचं शिवसेनेचं आमचं विनम्र अभिवादन करतो। भारतीय घटनेचे शिल्पकार, स्वतंत्र भारताचे पहिले कायदे आणि न्यायमंत्री डॉक्टर भीमराव रामजी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आज 132वी जयंती, त्यांच्या जन्माला 131 वर्ष पूर्ण झाले। बाबासाहेबांनी आपली हयात वेचली। ज्यांना माणूस म्हणून जन्माला येऊन सुद्धा माणूसपणाची वागणूक मिळत नव्हती, अस्पृश्यतेची वागणूक मिळत होती, त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी बाबासाहेबांनी आपलं आयुष्य वेचलं। आणि म्हणूनच आज शिवसेनेच्या वतीनं अभिवादन करताना आम्ही हे सांगतोय, जसे आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहोत, तसंच पक्षप्रमुख उद्धव साहेबांचे आम्ही शिवसैनिक आहोत, ज्यांनी नवा नारा दिला, आम्ही हिंदू धर्माभिमानी जरूर आहोत परंतु मानवतेचा धर्मपालनामध्ये आम्ही कायम अग्रेसर राहू। ज्यांना माणुसकीची वागणूक मिळत नव्हती त्यांना माणुसकीच्या प्रवाहात आणण्यासाठी बाबासाहेबांनी प्रयत्न केला। तोच विचार पुढे नेण्यासाठी आम्ही शिवसैनिकसुद्धा कटिबद्ध राहू। आम्ही सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन हिंदुस्थान एक आहे, जसं बाबासाहेबांनी सांगितलं, मी सर्वप्रथम भारतीय आणि शेवटीसुद्धा भारतीय आहे। आम्ही भारत देशासाठी सदैव कटिबद्ध राहू हा विचार घेऊन सोलापूर शहर जिल्ह्यातले शिवसैनिक, सगळे शिवसेनेचे पदाधिकारी आज माननीय पुरुषोत्तमजी बर्डे साहेब आमचे जिल्हा प्रमुख यांच्या नेतृत्वाखाली इथं बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत। सगळ्यांना आजच्या या 132व्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा। जयेश दर्बी कलेक्शन कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश दर्बी कलेक्शन, 7 रस्ता मोदी पंकाविहिरी जवळ सोलापूर।